चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। चांगला मुळा थंडीच्या दिवसातच मिळतो आणि जनरली आपल्याला मुळा खायला आवडत नाही, कारण तो एक उग्रवास असतो किंवा तो जरा तिखट असतो कच्चा असताना। पण त्याचे पराठे किंवा कोशिंबीर खूप छान लागतं। तर आज मी तुम्हाला मुळीचे पराठे करायला शिकवणार आहे। इथे 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात मी एक अख्खा मुळा म्हणजे साधारण 4 वाटी जाड किसलेला मुळा मी त्याच्यात घालते। 3 कांदे बारीक चिरलेले तेही घालते। 7 ते 8 मिरच्या बारीक चिरलेल्या, मला तिखट जास्त आवडतं म्हणून मी जास्त मिरच्या बारीक चिरलेल्या घेतले। मुठभर कोथिंबीर, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून पेक्षा जरा जास्त आणि 1 टेबलस्पून आमचूर पावडर, मीठ। आता हे जरा मी एकत्र करून मग त्यात पाणी घालून छान पराठ्याचं पीठ मळून घेणार आहे। जनरली पराठा म्हटलं की आपण एक स्टफिंग तयार करतो आणि मग आपण त्या मळलेल्या पिठात स्टफ करून पराठे बनवतो। तर मी आज तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने पराठे बनवायला दाखवते। थोडंसं तेल घेणार आहे मी, साधारण 2 टेबलस्पून। जर आपल्याला असं वाटतं मळताना की थोडंसं सैल होतंय तर आपण त्याच्यात गव्हाचं पीठ अजून घालू शकतो। आता पराठे करताना चांगला मोठा गोळा घ्या पिठाचा। तवा मी इथे ऑलरेडी तापत ठेवलेला आहे आणि पिठाचा चांगला मोठा गोळा घेतलेला आहे। तो आता मी जरा जाड लाटणार आहे। हे पीठ मळून घेतल्यावर लगेच आपल्याला पराठे करायला लागतील, नाहीतर ह्या मुळ्याला पाणी सुटत जातं मीठ असल्यामुळे आणि मग ते पीठ सैल होत जातं। गॅस आता मध्यमवरच ठेवूया, कारण हे आपल्याला छान आतपर्यंत शिजवायचं आहे, कुरकुरीत करून घ्यायचं आहे। थोडंसं तूप आधी घालूया तव्यावर आणि मग हा पराठा आपण त्याच्यावर हळूच घालूया। थोडंसं तूप पुन्हा एकदा साईडनी सोडूया। हा पराठा शेकत असेपर्यंत आपण दुसरा पराठा लाटून घेऊया। हा एका साईडनी छान कुरकुरीत झालेला आहे। थोडंसं तूप लावून घेऊया आणि परतूया। दोन्ही साईडनी छान कुरकुरीत शेकल्यानंतर आपला हा पराठा तयार आहे। दुसरा पण पराठा आपण असंच शेकून घेऊया। आपला दुसरा पराठा पण तयार झालेला आहे, काढून घेऊया तो। हे मुळ्याचे पराठे तयार झालेले आहेत। दही किंवा लोणच्या बरोबर अप्रतिम लागतात। तर ह्या थंडीत तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा। अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।